बऱ्याच जणांना कोथिंबीर वडी फार आवडते, पण ती बनवायची म्हटलं की त्याला फार वेळ लागतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झटपट अशी ही कोथिंबीर वडी कशी बनवायची ते सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपी एकदम सोपी आहे आणि इथं आपण न वाफवता अगदी झटपट अशा ह्या कोथिंबीर वड्या तयार करणार आहोत. तर चला तर आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर ही बघा, याच्यासाठी मी ही कोथिंबीर घेतलेली आहे. इथं कोथिंबीरीची जी पानं आहेत तो भाग आपल्याला कोथिंबीरीचा घ्यायचा आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून आणि नंतर हिला बारीक चिरून घेतलेली आहे. हे बघा, कोथिंबीर अगदी छान अशी बारीक चिरून घ्यायची. गावरान कोथिंबीर मिळाली तर खूपच छान. आणि त्याच्या देठाकडचा भाग आपल्याला वापरायचा नाही आहे. जास्त ती पानं असतात तीच आपल्याला इथं घ्यायची आहेत. तर अशी कोथिंबीर मी छान अशी धुवून त्याच्यातलं पाणी पागळवून मग ही बारीक चिरून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा इथं मी धणा जिरा पावडर घातलेला आहे. 1 पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. 1 पाव चमचा मी याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. आणि चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेला आहे. आणि 1 अर्धा चमचा मी याच्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. एक थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे, त्यामुळे वडी अशी छान चटपटीत लागते. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. आणि 1 चमचा तेल घातलेला आहे, त्याने वड्या ज्या आहेत त्या खुसखुशीत होतील. आणि एक चमचा मी याच्यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आणि 2 चमचे हे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ इथं बाइंडिंगचं पण काम करेल आणि वड्या खुसखुशीत करण्याचं पण काम करेल. तर आता हे सगळं जे मिश्रण आहे ते मी छान असं एकत्र करून घेतलेलं आहे, जेणेकरून कोथिंबीरीला हे सगळे मसाले आहेत ते छान लागतील. हे अगोदरच सगळं करून घ्यायचं पीठ घालायच्या अगोदर, त्याच्यामुळे कोथिंबीरीला हे मसाले खूप छान लागतात आणि वड्या आपल्या फार रुचकर तयार होतात. मस्त एकदम छान असं चोळून घ्यायचं ह्या सगळ्या कोथिंबीरीला मस्त एकदम. मी इथं मसाला वापरलेला आहे लाल मिरची पावडर आणि आलं लसूणच्या पेस्टमध्ये पण हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्ही या दोनापैकी एक वापरू शकता किंवा दोन्हीही वापरू शकता. हे बघा, छान अशी जी हे सगळे मसाले आहेत ते कोथिंबीरीला मी छान अगदी चोळून घेतलेले आहेत. मस्त एकदम छान असं छान चोळून घ्यायचं, म्हणजे मस्त कोथिंबीरीचा वास अगदी छान येतो. आणि जेवढी मी कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून तर तेवढंच मी हे चण्याचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घ्यायचं आणि ते इथं मी वापरलेलं आहे. आणि आता हे मी छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता मी छान असं मळून घेणार आहे. गरज भासली तर इथं थोडंसं पाणी वापरायचं आहे, कारण कोथिंबीर ही ओलसरच असते. त्यामुळे इथं अगदी गरज भासली तरच पाणी घालायचं आहे, नाहीतर मग कोथिंबीरीच्याच पाण्यामध्ये हे पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पण मी कोथिंबीर चांगली धुवून घेऊन नंतर चांगली निथळत ठेवलेली, त्याच्यामुळे ह्याच्यातलं सगळं पाणी निघून गेलं. कोरडीच होती ती, त्याच्यामुळे मला थोडं इथं पाणी लागलेलं आहे. आणि ह्याचा एक आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, बेसन जरा चिवट असतं, त्यामुळे मळताना अगदी हाताला वगैरे चिकटतं, तर ते छान असं सगळं काढून घ्यायचं. हे बघा, आणि आपल्याला ह्याचा एक घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. फार झटपट अशा कोथिंबीरीच्या वड्या होतात. ज्यांना वेळ नसतो आणि वड्या खाण्याची इच्छा होते तर त्यांनी अशा प्रकारच्या वड्या नक्कीच ट्राय कराव्या. एकदम सुंदर तयार होतात आणि मस्त चवीला पण छान अगदी रुचकर लागतात. अगदी आपण वाफवून करतो ना तशाच अगदी चवीला ह्या वड्या लागतात, पण झटपट होतात. तर हे सगळं जे पीठ आहे जे लागलेलं आहे ते सगळं मी काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा, मी मस्त असा ह्या पिठाचा गोळा आहे तो मळून घेतलेला आहे. हे बघा, थोडंसं हाताला तेल पण लावायचं, म्हणजे हे पीठ जे आहे ते हाताला चिटकत वगैरे नाही. आणि आपल्याला ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण कणिक भिजवतो त्याप्रमाणे सेम असा आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे किंवा भिजवून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा गोळा आपला तयार झालेला आहे. मस्त दिसतोय, खूप छान. तर आता आपल्याला हा जो गोळा आहे तो थापून घ्यायचा आहे. तर एका ताटाच्या मागच्या बाजूला मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, तेल असं लावून घ्यायचं, म्हणजे आपली जी वडी आहे ती छान अगदी निघते. तर छान असं मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि नंतर मग त्याच्यावर हा जो गोळा आहे तो ठेवलेला आहे आणि तो याच्यावर थापून घेतलेला आहे. तुम्हाला आता कितपत जाड वड्या पाहिजेत तेवढ्या प्रमाणातच तुम्हाला हा जो गोळा आहे तो थापून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी मस्त अगदी थापून घेतलं. हे बघा, मला थोडा पातळसरच वड्या आवडतात, त्यामुळे मी तसंच पातळ हा गोळा आहे तो थापून घेतलेला आहे. आता सुरीला मी दोन्ही बाजूने तेल लावून घेतलेला आहे आणि ह्याच्या साईडचा सगळा जो भाग आहे तो काढून घेतलेला आहे. तुम्ही हवा तर डायरेक्ट अशा वड्या कापू शकता, पण मी ह्याला पिठाला चौकोनी आकार दिलेला आहे. हे बघा, तर सुरीला तेल लावल्यामुळे आपल्याला हे कापणं एकदम इझी पडतं, म्हणजे चिटकत नाही पीठ सुरीला. आणि त्याच्या जे साईडच्या सगळ्या आहेत पट्ट्या त्या मी काढून घेतल्या आणि एक चौकोनी आकार या पिठाला दिलेला आहे. हे बघा, आणि नंतर मग ह्याच्या मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या वड्या पाहिजेत तेवढ्या आकाराच्या वड्या तुम्ही इथं कापून घेऊ शकता. तर सुरीला तेल लावून घ्यायचं दोन्ही बाजूने आणि ह्या वड्या आहेत त्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. हे बघा,
वड्या कापून झाल्यानंतर मग ह्या अशा काढून घ्यायच्या. एकदम सहज ही वडी निघते बघा, मस्त एकदम. पीठ थोडंसं आपण घट्टसर मळलं आणि खाली तेल लावलं तर मस्त अगदी आरामात ह्या वड्या निघतात. तुम्ही बघू शकता, खूप छान दिसत आहेत. तर वड्या आहेत त्या मी आता शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही हवं तर याला डायरेक्ट डीप फ्राय पण करू शकता. हे बघा, तर तव्यावर तेल मी गरम केलेलं आहे आणि आता ह्या वड्या मी सगळ्या तव्यावर ठेवून घेतलेल्या आहेत. वड्या तळताना मात्र खूप घाई करायची नाही आहे. आपल्याला मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवरच ह्या वड्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, एकदम सहज आणि आरामात ही वडी निघते आहे. तर ह्या मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या वड्या आहेत त्या तळून किंवा भाजून घ्यायच्या आहेत. कारण आपण या वाफवलेल्या नाही आहेत, त्यामुळे त्या कच्च्या आहेत. त्यामुळे भाजताना घाई करायची नाही आहे. अगदी आरामात दोन्ही बाजूने तेल घालून एक मंद गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, एक बाजू आता ह्याची भाजून झालेली आहे, मस्त एकदम गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आणि आता मी पलटी करून त्याची दुसरी बाजू पण भाजून घेतलेली आहे. एक हलकी मी इथं वाफ दिलेली आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि भाजतानाच थोडीशी अशी वाफ द्यायची, म्हणजे वड्या इथल्या इथेच वाफून येतात. हे बघा, आणि दुसरी बाजू आहे ती पण मी आता छान तशीच भाजून घेतलेली आहे, मस्त एकदम. खूप छान अशा वड्या तयार होतात. वाफवण्याची एक स्टेप आपली कमी होते. ज्यांना वेळ नाही आहे किंवा झटपट अगदी कोथिंबीर वडी खायची आहे तर त्यांनीही या पद्धतीमध्ये वड्या नक्की कराव्यात. खूप सुंदर अगदी वड्या तयार होतात. तर हे बघा, सगळ्या वड्या आहेत त्या मी आता काढून घेतलेल्या आहेत. दोन्ही बाजूने छान भाजून झालेल्या आहेत आणि आता यांना मी तिळाची फोडणी दिलेली आहे. हे बघा, थोडंसं तेल घातलं आणि पांढरे तीळ आहे त्याच्यावर घातले. तीळ थोडेसे भाजून घेतले, थोडेसे तडतडले की नंतर मग मी या सगळ्या वड्या आहेत त्या या फोडणीमध्ये घालून घेतलेल्या आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे करा. किंवा तुम्ही जेव्हा आपण पीठ भिजवतो त्यावेळेस सुद्धा थोडे तीळ घालू शकता. पांढरे तीळ इथं वापरायचे, त्याने वड्यांची चव आहे ती खूप छान होते आणि दिसायला पण वड्या खूप सुंदर दिसतात. तर हे बघा, तिळाच्या फोडणीमध्ये ह्या वड्या आहेत त्या मी परतवून घेतलेल्या आहेत. हे बघा, आणि आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. पुन्हा झाकण ठेवून एक छोटीशी त्याला वाफ दिलेली आहे. याने काय होईल की वड्यांना मस्त अशी वाफ तिथल्या तिथेच मिळेल. तर हे बघा, एक वाफ झालेली आहे. एक 5 मिनिटांनी मी हे झाकण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि सुंदर अशा आपल्या ह्या झटपट कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान अशा वड्या तयार होतात. चवीला पण तितक्याच भन्नाट लागतात. तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे आणि एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागते आणि जेव्हा तुम्ही त्याला सबस्क्राईब करता तेव्हाच त्या मेहनतीचं चीज होतं. व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही बघू शकता, खूप छान अशा ह्या वड्या तयार झाल्या आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.